आणि काल पेरली ते तुम्हाला. आणि हे माझ्या बायला. परीला. परीला नाही बायला भाजी पुण्यात. सुचिताला आणि परिमंडलला माझ्या परिमंडलला गावाला जाताना आपलं पुण्याला जाताना पुण्याला जाताना. हो तिच्यासाठी परीसाठी आवडते ना तिला. परिमंडल परीसाठी मोठी मेहनत आहे. असू दे परिमंडल पण आपल्याला देईल नंतर. तिने मोठी झाल्यावर पेरलं की. परिमंडल परिमंडल